सांगा की सबस्क्राईब करा. Let me try first. ओके. वाह वाह. ये. हॅलो गाईज, वेलकम टू माय चॅनल. सो आज आपण बघणार आहोत शेवभाजी कशी बनवायची. तर चला मग आपण काय काय साहित्य लागतं ते बघूयात. इथे मी कांदा घेतलेला आहे, एक टोमॅटो घेतलेला आहे, तो व्यवस्थित उभ्या पद्धतीने कापलेला आहे. त्यानंतर घेतलेली आहे कोथिंबीर. अशा पद्धतीने ती बारीक चिरून घ्यायची. त्यानंतर लसूण आणि इथे मी घेतलेलं आहे वाळलेलं खोबरं, ते किसून घेतलेलं आहे. इथे मी एका प्लेटमध्ये साहित्य काढून घेतलेलं आहे. कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, लसूण आणि वाळलेलं खोबरं. त्यानंतर मी एका पॅन मध्ये तेल थोडंसं घेतलेलं आहे. तेलामध्ये मी कांदा टाकलेला आहे. त्यानंतर लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत. लसणाच्या पाकळ्या थोड्याशा तुम्ही जास्त घ्या, कारण आपण भाजीला जास्त मसाले वापरणार नाही आहोत. लसूणचा थोडासा वापर जास्त करा. नंतर मी ह्यात टोमॅटो टाकलेला आहे. आता हे सगळं मिश्रण आपण एकत्रित व्यवस्थित भाजून घेऊयात. नंतर आपण किसलेलं जे खोबरं होतं ते ऍड करून घेऊयात. आता हे मिश्रण 2 मिनिट वाफवून घेऊयात. त्यानंतर हे अशा पद्धतीने थोडंसं हलवून मग आपण हे मिश्रण मिक्सरला बारीक करून घेऊयात. एका पॅन मध्ये मी तेल घेतलेलं आहे. नंतर जिरं, मोहरी, तेल तापून झाल्यानंतर जिरं मोहरी टाकून घेऊयात. आणि कढीपत्ता टाकून घेऊयात आता. त्यानंतर जे वाटलेलं आपले मिश्रण आहे ते आपण ह्या तेलामध्ये टाकून घेऊयात. हे मिश्रण व्यवस्थित एकत्रित करून झाल्यानंतर ह्यात थोडीशी हळद, गरम मसाला आणि रेड चिली पावडर हे मिश्रण व्यवस्थित भाजून घेऊयात. दोन मिनिट वाफून झाल्यानंतर कोथिंबीर टाकून घेऊयात आणि एकत्रित करूया. आता आपण ह्यामध्ये गरम पाणी टाकून घेणार आहोत. आणि चवीपुरतं मीठ. अशा पद्धतीने आपली ही भाजी रेडी झालेली आहे.